बाउलमध्ये 1 वाटी बेसन, नंतर त्यामध्ये 1 वाटी जाडसर दही टाकूया, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच हळद, 1 चमच मिरची आणि अद्रकची पेस्ट, अर्धा कप पाणी टाकून हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचे आहे। लक्ष असू द्या की ह्यामध्ये पिठाचा एक पण गठ्ठा होऊन द्यायचा नाही आहे। आता हे आपले मिश्रण तयार आहे। कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे मिश्रण जाडसर नसावे। हे मिश्रण आपण चाळणीत चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून गुठली राहिली असेल तर ती चाळणीत राहील। चाळून घेतलेले मिश्रण आपण मंद आचेवर गरम करत ठेवणार आहोत। हे मिश्रण आपण सतत ढवळणार आहोत, जेणेकरून आपल्या कढईला लागणार नाही। आपण हे मिश्रण जास्त शिजवायचे नाही आहे, कारण हे मिश्रण जास्त शिजवल्यावर घट्ट होत जाणार। कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आता हे आपले मिश्रण तयार आहे। लगेच आता गरमच सारण आपण एका स्टीलच्या उलट्या बाजूला लावणार आहोत आणि दाखवल्याप्रमाणे आपण सुरीच्या साहाय्याने पसरवणार आहोत। हे मिश्रण आपण गरम असतानाच ताटाला सर्वकडे पसरवणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटे सुकवण्यासाठी ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया। कढईत 2 मोठे चमचे तेल घेऊन हे तेल गरम झाल्यावर त्यात राई, मिरची, कढीपत्ता टाकून हलवायचे आहे। चवीनुसार मीठ, मग त्यात ओले खोबरे किसून टाकलेले आहे। ही खोबऱ्याची फोडणी आपण खांडवीमध्ये स्टफिंग म्हणून वापरणार आहोत, नाहीतर नुसते रोल करून त्यावर तुम्ही डेकोरेशन म्हणून वापरू शकता। हे आता बऱ्यापैकी सुकलेले आहेत। आता ह्यावर आपण फोडणीची स्टफिंग करून घेऊ। वर चिरलेली कोथिंबीर घालून आपण लांबट असे काप मारूया। हे काप आपण हाताने हळूहळू रोल करून घेऊया। मंडळी, जास्त घाई करू नका, नाहीतर हे रोल तुटण्याची शक्यता आहे। पहा मंडळी, खांडवीचा किती छान रोल आलेला आहे। असेच आपण 5-6 रोल बनवून घेऊया आणि सर्व करूया। हॅलो मंडळी, कशी वाटली मी बनवलेली तुम्हाला गुजराती खांडवी रेसिपी? आहे ना एकदम सॉफ्ट आणि मजेदार। आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि प्रश्न आहे तिसरा। मंडळी, प्रश्न नीट ऐका। है तो ये गुजिया पर मीठी नहीं, है तो ये गुजिया पर मीठी नहीं। ओळखा पाहू? चला तर मंडळी, लवकरात लवकर गेस करा कमेंट मध्ये आणि मिळवा दसऱ्याला कॅश प्राइज। आजसाठी इथेच थांबूया आणि उद्याला भेटूया। ऑल द बेस्ट। अशाच नवनवीन रेसिपींसाठी खवई तडकाला लाईक,
शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.